तर ती सगळ्यात मोठी चूक असेल ती इथे जरूर पाहायला मिळाले. कारण तुम्हाला बॉलवरती लक्ष ठेवून खेळणं गरजेचं आहे आणि ॲक्शनवरती जर खेळण्याचा प्रयत्न कसं करणार असाल तर आपण इथे चुकणार आहात. आणि सलग दुसरा चेंडू इथे डॉट देतोय, जोरदार अपील इथे पाहायला मिळालंय, परंतु काय येतोय पंचांच्या माध्यमातून निर्णय तेही ते पाहणं आवश्यक आहे. अपील इथे केले गेले. पंचांना पुन्हा एकदा एकत्र यावं लागलंय. यश हळदणकरची ही खासियत राहिले, मॅजिक डिलिव्हरी ती आपण म्हणू शकतो, कारण त्याच्याकडे मॅजिक आहे, फिंगर मॅजिक आहे, बोटांची जादू आहे. कारण त्याची जी बॉलिंग ॲक्शन आहे आपल्याला ऑफ स्पिन होतोय असं वाटतं, परंतु त्यावेळी तो लेग स्पिन होत असतो, ही याची खासियत राहिली. आणि याचमुळे यश हळदणकर हा एक ब्रँड राहिलाय रत्नागिरीतला, ब्रँड अँबॅसेडर म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. श्री साई स्पोर्ट्सचा हा ब्रँड अँबॅसेडर जो इथे आपण गोलंदाजी करताना पाहतोय. यश हळदणकर संपूर्ण जिल्ह्यामध्ये याची अंडरम क्रिकेटमध्ये चर्चा राहिली. अंडरम ओपन क्रिकेट असू द्या, अंडरम बॉक्स क्रिकेट असू द्या, याची ओळख राहिली. आणि आपल्या संघासाठी बहारदार खेळी ह्याच्या माध्यमातून प्रत्येक स्पर्धेमध्ये पाहायला मिळते. यावेळी गोलंदाजी आणि त्यानंतर केला गेलेला थ्रो, इथे मात्र सॅक्रिफाईस केले गेले विकेट. सुशांत आला, सुशांत गेला, परंतु इथे स्ट्राईक रोटेट करणं आवश्यक होतं. यशला स्ट्रायकिंग एंडला आणण्याचा इथे प्लॅन रचला गेला होता आणि तो सक्सेसफुल ठरतोय. यश स्ट्रायकिंग एंडला येईल, करेल का हल्ला यश हळदणकरवरती? एका बाजूला यश हळदणकर तर दुसऱ्या बाजूला झाडगाव संघाचा यश. कोण कोणावरती हावी ठरणार, कोण इथे बाजी मारणार ते इथे पाहणं आवश्यक असताना पुढील चेंडू घेऊन यश हळदणकर ऑन दी मार्क. यावी गती कमी, स्विंग झाला, टर्न झाला, सर्व काही पाहायला मिळालं आणि यश हळदणकर इथे बोल्ट आउट झालाय. स्ट्रायकिंग एंडला आणण्याचा प्रयत्न यशला इथे जरूर केला, परंतु यश हळदणकरच्या माध्यमातून केला गेलेला हा बोल्ट आउट यश डगआउटच्या दिशेने. यशने घेतली यशची विकेट. एका यशने दाखवला सरळ डगआउटचा रस्ता तो झाडगावच्या यश या खेळाडूला. आणि इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय राजा आणि इथे रनआउट होईल. आणखीन एक रनआउट झालेला पाहायला मिळतोय. षटक क्रमांक समाप्त झालंय 4. निर्धारित 4 षटकांचा खेळ इथे समाप्त. आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना जाडगाव संघाने धावा बनवल्या आहेत त्या 23 आणि 24 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. 20 चेंडू आणि 24 धावांचं समीकरण इथे आपल्याला पाहायला मिळेल. टॉस जिंकला गेला जयभेरी मुरुगवाडा संघाने. प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. जाडगाव संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. पहिले षटक उस्मानने हाताळलं, केवळ 4 धावा दिल्या, 1 विकेट त्याने प्राप्त केली. स्मिथने दुसरं षटक इथे हाताळलं, त्याने 5 धावा खर्च केल्या, त्यानेही 4थ्या चेंडूवरती 1 विकेट प्राप्त केले. फैजानचं षटक थोडंसं महागडं इथे जरूर म्हणावं लागेल, कारण त्याने 11 धावा खर्च केल्या. यशनेही लाजवाब गोलंदाजी केली, 1 रन खर्च केले आणि 2 विकेट